गुड इव्हनिंग. आपण आलो आहोत माळशेज घाटामधून. ॲक्च्युली ओझरला जाऊन आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. श्रावण महिन्याचा पहिलाच रविवार आहे आणि आज खूप गर्दी होती. दुपारी आलो तेव्हासुद्धा माळशेज घाटामध्ये खूप पर्यटक आले होते. अगदी छानपैकी निसर्गाचं या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळते. किती सुंदर धबधबा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघूया मॅडम, त्या साईडला व्हिडिओ घ्या. एकच सुंदर, खूप छान. आता या ठिकाणी धुकं कमी झालेलं आहे. पुढे परत आपल्याला या ठिकाणी ढग खाली उतरताना दिसत आहेत आणि हा जो नजारा आहे खूप सुंदर, जसं स्वर्गामध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. धर्तीवरचं स्वर्ग म्हटलं जातं ते म्हणजे आपल्या माळशेज घाट. आपण खूप छानपैकी बघू शकतो. समोरच अगदी सुंदर असा धबधबा आहे आणि छानपैकी सगळे ढग या ठिकाणी खाली येताना दिसून येत आहे. एक साईडला सुंदर असं हिरवं असं दिसणारं डोंगर आणि एक साईडला धुक्याने भरून गेलेला डोंगर. या ठिकाणी सुंदर असं आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळतोय. खूप सुंदर छानपैकी. आता गर्दी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. संध्याकाळची 6:30 झाले. पांढरे शुभ्र असं जसं का वरून दूध पडतं आहे त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला धबधबा पाणी दिसतंय आपल्या या ठिकाणी. मॅडम, तुम्ही पुढेच व्हिडिओ काढता, धबधबे व्हिडिओ काढतच नाही. असू द्या, आपण पुढे सुद्धा धबधबे आहेत. या ठिकाणी वॉटरफॉल्स आहेत. चांगल्या प्रकारे शुद्ध आणि स्वच्छ पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु गाडी चालवत असताना थोडीशी काळजी घ्यायला लागते. काही ठिकाणी धोक्याने अगदी रस्ता दिसूनच येत नाही. आता आपल्याला पुढे छानपैकी आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळणार आहेत. गाड्यांची थोडीशी गर्दी झालेली आहे. ट्रॅफिक अगदी वन लेनमध्ये चाललेली आहे. रस्ता रुंद आहे आणि पुढे आपल्याला परत फॉग आलेला दिसेल. या ठिकाणी आता अंधार पडत चाललेला आहे. मस्त वाटतं.